मित्रांनो कसला मोठा चितळ आहे बघा. कसला मोठा चितळ आला. एक रावासाला अजून एक बघा. ही थोडी चांगली साईज आहे. केवढं 1 फुटाचं एवढं आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चालले आहेत घनजालं फिशिंग करण्यासाठी. घनजालं म्हणजे ती तीन बोटी अशी जाळं बोलतात. त्या जाळाला सर्व मावरा येतो, म्हणजे मुशी बोला आणि रावशी, सुरमय, आपली मोठे जे टायगर प्रॉन्स असतात ते, व्हाईटवाले प्रॉन्स. तर आता चालले आहेत. तर बघूया आपल्याला कुठले मासे भेटतात ते. आज तुम्हाला दाखवतो काय मासे भेटतात ते. One eternity later. तर मित्रांनो आता जाळं घ्यायला आम्ही सुरुवात करतोय. कारण आता 6-6:30 झालेत. तर बघूया आता काय येते मावरात. तर काही सगळं घ्यायला सुरुवात करते. पहिलाच पदर आपलं उचललाय. वाळू पहिलाच. चक्री पाले येते. आतली ढोबायला तर एक पहिलाच मस्त आतली ढोबायला. हे काय रावास आला. तर रावास आला बघा. कसला मोठा आला बघा. मस्त साईज आहे. कसली मोठी साईज आहे बघा मित्रांनो. One hour later. पादर काठी आली बघा. कसली मोठी काठी आली मित्रांनो. पादर काठी बोलतात आणि खायला एवढी टेस्टी लागते ना ही काठी. पालू लागते. अजून एक रावशी आली आहे. हे बघा. ढोमा ढोमा
साईज चांगली आहे ढोब्याची बघ कसली मोठं आहे. अजून एक ढोबा आला. ही जिताडा आला. मोठी कोळवी आली. हलायला ते काठी लागले. काठी आणि पालू. काठी गेली गेली. तडा गेला. सेचालीच आहे ना त्याला जाते बी. दुसरा एक आला मित्रांनो तडा. नरम सूत पडते ना तेव्हा ते. 1 hour later. अजून एक ग्रावशी आली छोटीशी. किच रात्री ढोबाला मित्रांनो. हा मित्रांनो कसला मोठा जिताडा आहे बघा. कसला मोठा जिताडा आला. वाडास आले मित्रांनो. हे वाडास अजून एक राहावं चाललं. साईज थोडीशी आहे पण एवढी ठीक आहे. 1 hour later. मुशी आली आहे. मुशी आली आहे.
काठी लागल्या आपल्याला, मस्त मोठी मोठी काठी. एक रावशी आली मित्रांनो. जाल आपली थोडी फाटलेली आहेत, तरी पण काय नाही, येतो महाराजाला. मित्रांनो एक रावशी झाले. अजून एक रावशी आले बा. अजून एक रावशी आली. ॲक्च्युली पाण्यात मित्रांनो मावरा नाही ना, त्यासाठी थोडा कमी येते, नाहीतर रावशी पाण्यात असली ना तर मस्त लागते या जाळाला. कोलबी आली अजून. मावरा सर्व कमी झाला ॲक्च्युली. थंडीमुळे, थंडी पडल्यानंतर थोडासा प्रॉब्लेमच होतो. मावरा एकदम कमी होऊन जातो. इनार आली, इनार. पाण्यातला साप आला होता. पाण्यातला साप. कसा आहे बघा थोबडायचा. वरती दात आहेत. आपलं काठीचं नुसतं तोरण लागलेलं आहे. किती काठी लागले. मोठी मोठी काठी आहे. काय माहिती आता. One eternity later. तर मंडळी आमचं आता फिशिंग करून झालेलं आहे. तर आता जाळं घेऊन आम्ही घरी चालले. तर तुम्हाला दाखवतो किती रावस, म्हणजे छोटे छोटे रावस आणि काठी आणि ते डोमे भेटले. तर हे बघा गाईस, हे दातरी डोमा आणि एवढे रावशे भेटले आहेत. आणि काठी आहे एक इथे पण आहे थोडी, आणि एवढा एक कॅन भरला आहे काठीचा. आणि हे कोलवे भेटले बघ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली.
आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तोपर्यंत बाय गाईज.